एक तर दीदींचा मी डायरेक्ट एम्प्लॉई नव्हतो. एम्प्लॉयर एम्प्लॉई असेंचे कधी संबंध नव्हते. मी होतो तो भालजींच्याकडे होतो. भालजींच्याकडे मी कथा पटकथा संवाद लिखाणासाठी तिथं माझी अपॉइंटमेंट होती. ते लिहिण्यासाठी किंवा एखादी कथा डेव्हलप करणं किंवा एखादी स्क्रिप्ट लिहिणं ह्याच्यासाठी होती. पण कालांतराने वर्ष 2 वर्षातच ती संपूर्ण स्टुडिओची जबाबदारी ॲज अ जनरल मॅनेजर म्हणून माझ्यावर पडली. तिथून पुढे ते जवळपास बाबा जाईपर्यंत म्हणजे 1994पर्यंत आम्ही रेग्युलर कॉन्टॅक्टमध्ये होतो. पण 94 नंतर मात्र आमचे थोडेसे संपर्क कमी झाला. म्हणजे कधी फक्त मग ऑकेजनली त्यांचा वाढदिवस असेल तेव्हा शुभेच्छापत्र पाठवणं किंवा आमच्या शुभेच्छापत्राला त्यांच्याकडनं उत्तर येणं असे इतपत संबंध राहिले. किंवा कधीतरी असं परस्पर माझा फोन जर आम्ही कधी कधी मीडिएटर आमच्या सुलोचनाबाई असायच्या. मी सुलोचनाबाईंना फोन करायचो, सुलोचनाबाई लताबाईंना फोन करायचा. मग त्यांना सांगा डिग्रजकरांचा फोन आलेला होता वगैरे वगैरे. किंवा प्रभाकर पेंढारकर बाबांचे चिरंजीव हे सुद्धा मीडिएटर असायचे. काही जर मधली जी काही कामं जी असायची तर ती आमची अशी प्रत्यक्ष चर्चा न होतासुद्धा परस्पर अशी होऊन जायची. किंवा पुन्हा गेस्ट हाऊसचे आमचे चारुदत्त सर पोतदार होते, रमेश देव होते, सीमा देव होत्या. म्हणजे ही जी माणसं होती ना ही सगळी आम्ही जरी फक्त आमच्या ह्याच्या प्रसंगपरत्वे जरी नावं वेगळी लावत असलो तरी आम्ही मूळचे सगळे पेंढारकर फॅमिलीतलेच असं आम्ही समजतो. आणि ते जे संबंध आणि ते जे दिवस होते 1974 ते साधारणपणे 2005 सालापर्यंत ते माझ्या आयुष्यातले गोल्डन दिवस होते. सुवर्ण दिनच मी म्हणेन की आज पुढं काय होणार आहे, कधी आम्हाला 2 तासानं मी कुठं असणार आहे मला माहिती नाही. माझ्या अंगावर कुठली जबाबदारी पडणार आहे माहिती नाही. आता 78 साली आम्ही त्यांची हे घेतलेली होती लता मंगेशकर रजनी कोल्हापुरात शिवाजी स्टेडियमच्या मदतीसाठी घेतली होती. पण त्यासाठी सुद्धा त्यांनी इतकं कोऑपरेशन केलं होतं ना की नाही म्हटलं ह्या शिवाजी स्टेडियमच्या मदतीसाठी आहे हे, माझा एकही गेस्ट तिथं मी सोडणार नाही. येणारे गेस्ट येतील ते तिकीट काढून फार तर येऊ देत म्हटलं, पण विनामूल्य कोणाला तुम्ही सोडू नका. कोल्हापूर अर्थात म्हणजे एक कोल्हापुरी गूळ, कोल्हापुरी काकवी, कोल्हापुरी चप्पल हे तर त्यांचं हे होतंच होतं. अर्थात कोल्हापूरचे जे दागिने जे असायचे त्या किंवा साड्या त्या मेनली त्यावेळेला इंगळे ब्रदर्सचं दुकान नव्हतं, पोरे ब्रदर्सच होतं. पोरेंच्याकडे त्यांची साड्यांची खरेदी असायची. त्यानंतर बाकीचं जे काही जे लागायचं त्यांना की चिरमुरे कोल्हापूरचे आणि दगडूबाळा भोसलेचाच एक स्पेशल पेढा एक होता की साधारणपणे आपल्या नॉर्मल पेढ्याच्या चौपट एवढा मोठा असायचा. मोठा आवळा असतो ना त्या एवढा मोठा पेढा ते त्यांना खूप आवडायचं. आणि आम्ही इथून साधारणपणे महिन्यातून एकदा चिरमुरे तरी पाठवायचंच. अगदी त्यावेळेला बाकीची पॅकिंगची वगैरे सुविधा नव्हती, पण त्यावेळेला चहाची मोठी खोकी ते प्लायवूडची मिळायची. त्यात पिशव्या करून त्या चिरमुऱ्याच्या टाकायच्या आणि गाडीच्या डिकीतनं त्या पाठवून द्यायच्या. 3 बॉक्स 4 बॉक्स 5 बॉक्स जे काय असतील. काय ज्यांच्या पायावर डोकं ठेवून नमस्कार करावा अशी सप्तसुरांची महाराणी किंवा सम्राज्ञीच म्हणून आपण त्यांना बस. आणि जनरली त्या पायात सोन्याचं पैंजण घालायच्या. ती त्यांची पद्धत होती की खरं तर हा मान जो आहे फक्त तो संस्थानिका नाही, पायाला सोनं लावायचं नसतं. पण त्या म्हणायचे की हे मी संगीतातली सम्राज्ञीच आहे, मी राणीच आहे सम्राज्ञी, त्यामुळे मला हे अडकाठी यायचं कोणाचं काम नाही आहे. त्यामुळं पायातलं पैंजणसुद्धा त्यांचं सोन्याचं असायचं. आणि टिपिकल एक विशिष्ट त्याचा आवाज असायचा की त्या अशा कॉरिडॉरमधनं येतानासुद्धा आम्ही त्या पैंजणाच्या पायावरनं लताबाई यायला लागल्या असं ओळखायचं. म्हणजे प्रत्यक्ष जरी नाही मिळत तरी इतकं टक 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 इतकं असं बारीक नाजूक असं किणकिण जायचं अभ्यास.
लताबाई चा भाजीचा प्रकाशन समारंभ जयप्रभामध्ये झालेला होता, त्यावेळेचा फोटो आहे हा. नरकर, लता मंगेशकर, डॉक्टर वझे, बाबासाहेब नाडगोंडे, बेबी शकुंतला. हा वार्षिक दीक्षांत समारंभ त्यांनी डिलीट दिली होती तुमच्याकडे, तो असणार तुमच्याकडे. नाईट रिलीज झाली होती, त्या नाईटचं जे स्टेज आणि त्यांचं जे स्टेज होतं ते कलाकार जे होते, नितीन मुकेश होता, कोल्हापूर हो कोल्हापूर माहिती आहे तुम्हाला मुकेश, नितीन मुकेश त्याला हा मेला भाजीच्या मिसेसला लिहिलेलं पत्र आहे.